समाज सेवक विजय साले हमेशा से ही नवी मुंबई के स्कूली छात्रों से जुड़े मुद्दे पालिका आयुक्त अभिजीत बांगर के सामने रख उसे सुलझाने का प्रयास करते हैं। हाल ही में उन्होंने पालिका आयुक्त अभिजीत बांगर से मुलाकात कर उनके सामने नवी मुंबई से संबंधित कई समस्याएं रखी, जिसमें समावेश है नवी मुंबई क्षेत्र के पात्र छात्रों को पेपर अधूरे होने के चलते छात्रवृत्ति से वंचित रहना पड़ रहा है। साधारणतः भेटीचा संदर्भ असा होता की नवी मुंबईमधील ज्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांनी शिष्यवृत्तीसाठी फॉर्म दाखल केलेले, पण काही कारणास्तव म्हणजे साधारण उदाहरणार्थ गुणपत्रिका जी होती शाळेने दिन दिल्यामुळे ती गुणपत्रिका मागच्या वर्षी जोडण्यात आली, तर 19-20 गुणपत्रिका जोडणं अपेक्षित होतं, पण काही लोकांनी मागच्या वर्षाची म्हणजे 19 किंवा 18 गुणपत्रिका जोडली, त्यामुळे त्यांना शिष्यवृत्ती दिली गेली नाही। काही लोकांचा स्टॅम्प लावला पण स्टॅम्पवरती सही करण्याचे विसरले, पण माझ्या मते जे आपले समाजसेवक होते आणि म्हणजे शाळेचे जे कामं करतात त्यांनी हे काम पूर्ण करून आणि तो फॉर्म शाळेमध्ये म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये इनपुट करणं गरजेचं होतं, पण ते असं कुठे केलं नाही आणि त्यामुळे ह्या ज्या विद्यार्थ्यांना जे पात्र असूनसुद्धा त्यांची शिष्यवृत्ती नाकारली गेली, तरी आम्ही आयुक्तांना विनंती केली की अशा विद्यार्थ्यांना तुम्ही सहकार्य करा आणि हे पैसे जनतेचेच आहेत, जनतेपर्यंतच जायचे आहेत, तर त्यांना तुम्ही समाविष्ट करून घ्या। आयुक्त साहेबांनी सांगितलं की अशा लोकांची नावं आम्हाला पाठवा, आम्ही त्यावरती सकारात्मक प्रतिसाद देऊन हे काम लवकरात लवकर त्यांना शिष्यवृत्ती कशी देण्यात येईल हे बघू शकतो। नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र के 15 साल पूरे हो चुके इमारतों का स्ट्रक्चरल ऑडिट पालिका मुफ्त में करे। नवी मुंबई महानगरपालिकेच्या एरियामध्ये ज्या बिल्डिंगला 15-20 वर्ष झाले त्यांचं फ्री स्ट्रक्चर ऑडिट हे नवी मुंबई महानगरपालिकेने मोफत स्वरूपात करावं, जेणेकरून कुठल्या बिल्डिंग धोकादायक आहेत, आज आपल्या इथे ब्रिज गटार रस्ते ह्यांचं काम भर्रास आणि सरसाटच चालू आहे, त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की लोकांचा जीव कुठेतरी वाचला पाहिजे। जर लोकांचा जीव वाचवायचा असेल तर धोकादायक इमारत असेल कुठेतरी अनुकूल प्रकार घडेल आणि कोणता तरी जीव जाईल, त्यापेक्षा चांगलं महत्त्वाचं होतं की स्ट्रक्चर ऑडिट पालिकेने करावं, जी धोकादायक इमारत झाली असेल त्याला रिडेव्हलपमेंटला परवानगी द्यावी आणि त्याची प्रोसिजर आहे ती जसं सोयीस्कर करावी। जुईनगर में प्राथमिक आरोग्य केंद्र का निर्माण किया जाए। जुईनगरला प्राथमिक आरोग्य केंद्र उभारावं, आज शिरोण्याचं प्राथमिक आरोग्य केंद्र होतं ते नेरूळच्या दिशेला गेलं आहे, शिरोण्याच्या साईडला गेलं आहे, पण आज 50,000 लोकसंख्या असलेला जो विभाग आहे तिथे एकही आरोग्य केंद्र नाही। मागील काही वर्षामध्ये आरोग्य केंद्र व्हावं आणि करोना काळामध्ये त्याची खूप तीव्रतेने जाणीव भासवायला लागली। जुईनगरमध्ये सेक्टर 23ला जे आमचा हॉल आहे गावदेवी हॉल, त्या हॉलमध्ये काही प्रमाणामध्ये लसीकरण वगैरे चालू केलं, पण आम्हाला स्वतःचं हक्काचं असं आरोग्य केंद्र हवं, त्या आरोग्य केंद्रासाठी महत्त्वाचं म्हणजे आम्ही मागणी केलेली होती। गलत तरीके से चलाई जा रही टेंडर प्रक्रिया रद्द की जाए। चुकीच्या पद्धतीने टेंडर राबवत आहेत, ह्या ज्या चुकीच्या पद्धतीने जी लोक टेंडर राबवत आहेत त्यांच्यावर कारवाई करा आणि त्याचा लेखाजोखा आणि त्याचं लीगल आपल्याच जवळच्या माणसाला कशा प्रकारे तुम्ही टेंडर देऊ शकतात आणि ते म्हणतात ना एक प्रकारचं ह्याच्यामध्ये कशा प्रकारचा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार आपल्याला उघड करायचा असेल तर ती ही जी टेंडर प्रक्रिया आहे ज्या चुकीच्या पद्धतीने चालली आहे ऑनलाईन सिस्टममध्ये ती थांबवली गेली पाहिजे। गिफ्ट डीड किए हुए घरों का ट्रान्सफर चार्ज न लिया जाए। जी गिफ्ट डीड आपण जे घर करतो माननीय रजिस्ट्रेशन ऑफिस महाराष्ट्र शासनाने त्या गिफ्ट डीड संदर्भामध्ये साधारणतः कमीत कमी चार्ज आकारावा म्हणजे 1% चार्ज ट्रान्सफरचा आकारावा ही अशी तरतूद आहे, तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पूर्ण चार्ज का घेता हस्तांतर करण्यासाठी, तर गिफ्ट डीडमध्ये जर मोफत स्वरूपाचं हस्तांतर करून दिलं तर मला असं वाटतं खूप आणि खूप ह्या गोष्टीचा फायदा होईल। पूर्व नगर सेवको द्वारा किए गए अनधिकृत निर्माण कार्य पर कारवाई की जाए। आपण बांधकाम केलं आहे त्याचा एक अर्ज केला आहे मी साहेबांना आणि त्यांच्या घरांवरती कारवाई करायला सांगितलं आहे, साधारणतः मला असं वाटतं येत्या काही दिवसामध्ये या स्वरूपाची सुद्धा कारवाई होईल। दिव्यांग लोगों को दिए जाने वाले स्टॉल्स जल्द से जल्द दिए जाए। अपंग लोक आहेत त्यांना स्टॉल लवकरात लवकर मिळण्यासाठी आम्ही विनंती करतोय, आज मला असं वाटतं सिडकोकडून जमीन हस्तांतरित झाली आहे पण अजून सुद्धा ह्या सगळ्या गोष्टींना विलंब का लागत आहे, ह्या काचं कारण कुठे समजत नाही आहे। अनधिकृतपणे लोकांनी स्टॉल बांधून त्यांचं भाडं वसूल करत आहेत, मला असं वाटतं ह्या वसुली करणाऱ्या लोकांवरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि माननीय आयुक्तांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आमची एवढीच विनंती आहे की आम्ही तुमच्यापर्यंत जे दिलेलं पत्र असतं त्या पत्राची लेखी स्वरूपात आम्हाला पोचपावती मिळावी की आम्ही तुमच्याशी पत्रव्यवहार करतो आहे, माहीत पडलं आम्ही तुम्हाला पत्र देतो आणि त्या पत्राचं आम्हाला रिटर्न्समध्ये काही मिळत नाही आहे, तर ह्या पत्र दिल्याला काय अर्थ उरत नाही, मला असं वाटतं की लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा बाळगतो। ब्युरो रिपोर्ट द मेट्रो।